आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। गोवा आणि कोकणी चित्रपटसृष्टीला एक नवी तेजस्वी अभिनेत्री मिळाली आहे। फोंड्यातील वेदिका करकल हिने आपल्या सौंदर्य, मेहनत आणि अभिनयाच्या जोरावर अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत। पाहूयात। वेदिकानं 2022 मध्ये अवघ्या 18व्या वर्षी स्टेलर मिस गोवा हा प्रतिष्ठेचा किताब पटकावला। या विजयानंतर तिच्यासमोर मॉडेलिंग, ब्रँड एंडोर्समेंट आणि विविध मॅगझिन फीचर्सची दारं खुलं झाली। तिच्या सहज आणि आकर्षक व्यक्तिमत्वामुळे ती गोव्याच्या सांस्कृतिक विश्वातील एक आश्वासक चेहरा म्हणून समोर आली। यानंतर 2025 मध्ये वेदिकानं जस्ट मॅरिड या कन्नड चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं। सहाय्यक भूमिकेत असूनही तिच्या अभिनयातील ताजेपणा आणि प्रामाणिकपणाची प्रेक्षकांनी दखल घेतली। मात्र तिच्या कारकिर्दीला खरी मोठी छेप मिळाली ती आई साहेबा या गाजलेल्या कोकणी चित्रपटामुळे। या सिनेमानं बॉक्स ऑफिसवर विक्रमी यश मिळवत कोकणी सिनेमाला नवी ओळख दिली। चित्रपटातील अमृता या मध्यवर्ती भूमिकेत वेदिकानं साकारलेला अभिनय भावनिक, प्रभावी आणि वास्तवदर्शी ठरला। गोवा, मुंबई, ठाणे, कारवार आणि मंगळूर इथं तिच्या भूमिकेचं विशेष कौतुक झालं। अभिनयासोबतच वेदिका शैक्षणिक क्षेत्रातही तितकीच पुढे आहे। तिनं डेम्पो कॉलेज ऑफ कॉमर्स अँड इकॉनॉमिक्स मधून बिझनेस मॅनेजमेंटचं शिक्षण पूर्ण केलं असून सध्या MBA करते। वैयक्तिक आयुष्यातही वेदिका तितकीच उत्साही आहे। तिला बेकिंग, प्रवास आणि ऑफ रोड ॲडव्हेंचरची विशेष आवड आहे। तिच्याकडे असलेल्या चिमनी 4x4 मधून तिनं भारतातील अनेक दुर्गम भाग पादाक्रांत केलाय। 2025 मध्ये तिनं कर्ब ओव्हर टीम सोबत 22 दिवसांच्या स्पिती मोहिमेत सहभाग घेत कठीण ट्रेल्स यशस्वीरित्या पार केल्या। अभिनय, शिक्षण आणि साहसी वृत्ती यांचा सुंदर संगम असलेली वेदिका करकल आज गोवा आणि कोकणी सिनेमाच्या नव्या पिढीचं प्रतिनिधित्व करते। तिचा हा प्रेरणादायी प्रवास अनेक तरुणांसाठी स्वप्नांना नवी दिशा देणारा ठरतोय।